नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय एमएच मोटोमध्ये. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपल्या चॅनलला व्हिडिओज आहेत. बिकॉजली ज्या टॉपिकवर मी आपल्याला व्हिडिओज करायचा त्या टॉपिकसाठी खूप सारी इन्फॉर्मेशन कलेक्ट करावं लागली, खूप साऱ्या सर्च नंतर आणि खूप साऱ्या अनुभवानंतर तो व्हिडिओ तुमच्यासाठी आणि तुमच्या इन्फॉर्मेशन मध्ये कुठली तरी वाढ करण्यासाठी हा व्हिडिओ. मित्रांनो, आपल्याला एक कमेंट आली होती की इंजिन सीसी मीन्स काय. तर इंजिन सीसी खूपदा तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो की 1000 सीसीचं इंजिन आहे, 150 सीसीचं इंजिन आहे, किंवा तुम्ही कार्स मध्ये असं ऐकलं असेल 2.2 लिटरचं इंजिन आहे. तर मित्रांनो, याचा मिनिंग काय असतो तुम्हाला खूप वेळेस क्वेश्चन पडला असेल की 200 सीसी 140 सीसी जे आहे, पण त्याचा मिनिंग काय होतो. मित्रांनो, सीसीचा सगळ्यात पहिली फुल फॉर्म जो असतो तो आहे क्युबिक सेंटीमीटर. सीसी मीन्स क्युबिक सेंटीमीटर. तुम्ही खूपदा ज्याही ऑइल कंपनीच्या ऍड असतील त्याच्यामध्ये पिस्टन बघितलं असेल, जे पिस्टन वरती खाली होत असतं. तर मित्रांनो, कधी विचार केला की ते पिस्टन वरती खाली होतं त्याला काय म्हटलं जातं. तर मित्रांनो, ते असतं कंप्रेशन चेंबर. कंप्रेशन चेंबर मध्ये ज्या ठिकाणी तुमचं ऑइल येतं, ज्या ठिकाणी तुमचं फ्यूल आणि एअर येतं, आणि त्या ठिकाणी पिस्टन थ्रू ते फ्यूल आणि एअर कंप्रेस करून स्पार्क प्लगनी त्याला बर्न केलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी कंप्रेस केलं जातं, जाळलं जातं. आणि तिथून ज्या पिस्टन ज्या ठिकाणी जातं त्याच्या टॉप टू येणाऱ्या बॉटम पर्यंत जो स्पार्ट असतो त्याला म्हटलं जातं सीसी मीन्स क्युबिक सेंटीमीटर. हा एक व्हॉल्यूम झाला. जसं तो ते कंप्रेशन चेंबरचा जो व्हॉल्यूम असेल तो जो 150 सीसी असेल, 150 याचा असेल तर तो म्हटला जातो 150 सीसी. 250चा असेल तर 250 सीसी. आता तुम्ही खूप साऱ्या मोठ्या बाईक्सच्या स्पोर्ट्स बाईक मधल्या BMW S1000RR म्हणा, किंवा कावासाकी S2 म्हणा, नंतर हायाबुसा वगैरे, ZX10R या प्रकारे 1000 सीसीच्या बाईक्स असतात. तर त्यांचं तेवढा मोठा हे नाही राहत, मग त्यांना 4 सिलेंडर बाईक्स दिल्या असतात. तर 4 सिलेंडर मीन्स 4 त्यांच्यामध्ये कंप्रेशन चेंबर असतात, चार चेंबर असतात. आणि त्या एवढ्या स्पीड अपली तुम्ही विचार करत असाल की अचानक एवढ्या स्पीड मध्ये पळतात ते स्पोर्ट बाईक्स. त्याचा असा विषय असतो की त्याच्यात येणारं जे फ्यूल असतं ते 4 कंप्रेशन चेंबर मध्ये येतं, चारही ठिकाणून एक साथ किंवा चारही ठिकाणी बर्न झाल्यामुळे जी इंजिनला पॉवर भेटते ती जास्त प्रमाणात भेटते. म्हणजेच तुम्हाला कळलं का मित्रांनो की जेवढा जास्त एरियामध्ये जेवढा जास्त येणारं फ्यूल आहे ते तेवढ्याच पॉवरली कंप्रेस करून तिथं तेवढी पॉवर जनरेट होती. त्याच्यामुळेच तुमचं इंजिन हे तुमच्या सीसीवर ठरलं जातं. म्हणजे तुमच्या येणाऱ्या क्युबिक सेंटीमीटरवर जो व्हॉल्यूम असतो तुमचा फ्यूलचा आणि एअरचा येणारा, आणि ज्या ठिकाणी तुमचं फ्यूल आणि एअर कंप्रेस केलं जातं त्याला म्हटलं जातं क्युबिक सेंटीमीटर. आणि त्याच्यानुसारच तुमच्या गाडीची पॉवर ही ठरवली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला असं नसेल समजलं तर मी अजून एक उदाहरण देतो. मित्रांनो, आपण 2 ग्लास घेऊयात. एक ग्लास लहान घेऊया, एक ग्लास मोठा घेऊयात. एका ग्लासचा व्हॉल्यूम आहे 50 आणि एका ग्लासचा व्हॉल्यूम आहे 80. तर मित्रांनो, आपण सेम ग्लास मध्ये पाणी भरलं 50 आणि 80, तर 50 क्युबिक सेंटीमीटर ह्या ग्लासमध्ये पाणी कमी बसेल आणि 80 क्युबिक सेंटीमीटर ह्या ग्लासमध्ये पाणी जास्त बसेल. तसंच जेवढ्या जास्त सीसीचं इंजिन, जेवढं जास्त सीसीचं सिलेंडर असलं तर त्या सिलेंडरमध्ये जेवढं जास्त प्रमाणात फ्यूल येईल तेवढं जास्त प्रमाणात ते कंप्रेस केलं जाईल, जेवढं जास्त प्रमाणात बर्न झाल्यानंतर तिथं पॉवर जनरेट केली जाते. म्हणजेच जेवढा मोठं सीसी, जेवढी जास्त सीसी तेवढी जास्त पॉवर. आता तुम्ही कार्स आणि कार्समध्ये किंवा ज्याही आता आपण म्हणतो थार्स वगैरे, महिंद्राच्या स्कॉर्पिओ वगैरे ज्या बाईक्स आहेत किंवा ज्या कार्स आहेत त्याच्यात तुम्ही बघत असाल की लिटर्स मध्ये इंजिन असतात. जसं आता S2R ही सुद्धा 1.1 लिटर इंजिन असं म्हटलं जातं काही ठिकाणी. तर याचा विषय काय असतो मित्रांनो की 1000 सीसी इज इक्वल टू 1 लिटर इंजिन असं असतं. आता थार किंवा स्कॉर्पिओ मध्ये 2.2 लिटरचं इंजिन दिलं जातं. मीन्स त्याचं काय झालं, 2200 सीसी इज इक्वल टू 2.2 लिटर इंजिन. मीन्स ज्या ठिकाणी लिटर लागतो त्या ठिकाणी 1000 सीसी हे कम्प्लीट होतं असं असतं. तर आपण म्हणतो की 150 सीसी 250 सीसी, तर त्याचं कंप्रेशन चेंबर मध्ये जेवढं फ्यूल येईल, जो त्याचा व्हॉल्यूम असतो तोच असतो सीसी. आता जेवढं मोठं कंप्रेशन चेंबर तेवढं जास्त सीसी. तसंच तुम्ही म्हणत असाल जेवढं जास्त मोठं इंजिन तेवढी जास्त पॉवर, असंही तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. तर हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी, बट यासाठी खूप सारा सर्च आणि खूप सारी मेहनत केलेली असते मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर डेली तुम्हाला बघायला भेटतील.
त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ज्यांनी केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबा. त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जर कुठल्या प्रकारचे व्हिडिओज लागत असतील, जसं टेक्निकल व्हिडिओज म्हणा किंवा मोटो वर्ल्ड बद्दल म्हणा, कुठल्याही प्रकारचे व्हिडिओज असतील तर ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करा. आपण ते तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला क्लिअरली सांगण्याचा प्रयत्न करेल. यही जर तुम्हाला सीसी हा टॉपिक ही जर व्यवस्थित क्लिअर नसेल झाला तर तुम्ही मला कमेंट करा. आपण परत नवीन एकदा दुसऱ्या याच्यात क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि याच्यानंतरच मी तुम्हाला आपला टॉर्क झालं, BHP झालं, या अशा खूप साऱ्या गोष्टींबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.